नमस्कार, सोनस रेसिपीजमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत। आज आपण बनवत आहोत बटाट्याचे पापड। तर हे बटाट्याचे पापड खूप मस्त आणि खुसखुशीत होतात। हे बटाट्याचे पापड तुम्ही करून बघा, तुमच्या घरच्यांना नक्कीच आवडेल। चला तर कृतीला सुरुवात करूया। त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राइब नक्की करा आणि तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिली सोबत शेअर पण करा। सगळ्यात आधी आपण इथे बटाटा उकळून घेऊ। तर बटाटा उकळण्यासाठी मी इथे 1 किलो बटाटा घेतलेला आहे। तर आज आपण पापड 1 किलो बटाट्याचे करणार आहोत। तर हा बटाटा आपण उकळून घेऊ। ह्याच्यामध्ये मी थोडं पाणी घालून घेतलं आहे 2 ग्लास आणि याच्या मीडियम गॅसवर 4 शिट्ट्या काढून घेऊ। 4 ते 5 शिट्ट्या काढल्या तरी चालेल। बटाटा आपला एकदम छान मस्त सॉफ्ट झालेला पाहिजे। तर आता हा बटाटा आपला उकळलेला आहे, त्याचे मी साल पण काढून घेतलेले आहे। आता आपल्याला ह्याला किसायचं आहे। या पद्धतीने जशी आपली किसणी असते त्याच्याने आपल्याला हे किसून घ्यायचं आहे। जेवढं बारीक होत असेल तेवढं बारीक किसून घ्यायचं। त्याने काय होईल, आपला बटाटा अगदी छान मस्त मऊ होईल आणि लाटताना बटाटा असं त्याचे तुकडे लागणार नाही। तर या पद्धतीने सगळे बटाटे आपण किसून घेऊ। या पद्धतीने प्लेन टेक्स्चर झालं पाहिजे, अगदी मस्त एकदम प्लेन झालेलं पाहिजे। चला तर आपले सगळे बटाटे किसून झालेले आहे। आता आपल्याला याच्यामध्ये साबुदाण्याचं पीठ घालायचं आहे। तर हे साबुदाण्याचं पीठ तयार आहे। मी इथे 1/2 किलो साबुदाण्याचं पीठ वापरणार आहे। जर साबुदाण्याचं पीठ तुमच्याकडे नसेल तर काय करायचं, 1 वाटी साबुदाणा घ्यायचा आणि तो मंद गॅसवर 5 मिनिटं छान भाजून घ्यायचा, एक परतून घ्यायचा। त्यामध्ये तेल वगैरे काहीच घालायचं नाही, फक्त असंच परतून घ्यायचं आणि त्याला थोडं ते थंड झालं की त्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आणि ते असं चाळून घेतलं की मग आपलं असं साबुदाण्याचं पीठ तयार होतं। आता यामध्ये मी 1 मोठा चमचा चिली फ्लेक्स म्हणजे जे आपण बारीक करून घेतली होती मिरची, तर ती घातलेली आहे। त्यानंतर यामध्ये 1 ते 1.5 चमचा जिरे आणि चवीनुसार मीठ घालून हे छान आपण मिक्स करून घेणार आहोत। तर मिरची इथे मी लाल मिरची बारीक करून घेतलेली आहे। तुम्ही याऐवजी तुमच्या आवडीप्रमाणे मिरेपूड म्हणा किंवा हिरवी मिरची वाटून पण टाकू शकता। तर इथे अशी जर मिरची बारीक करून घेतली आपण तर ती पूर्ण याला वेगवेगळी अशी दिसते आणि आपल्या पापडाचा रंग लाल दिसत नाही। तर या पद्धतीने तुम्ही करून घेऊ शकता। आणि यामध्ये मी अर्धी वाटी कोथिंबीर पण घातलेली आहे। कोथिंबीर ऑप्शनल आहे, तुम्हाला जर उपासाला कोथिंबीर चालत नसेल किंवा तुम्ही कोथिंबीर खात नसाल उपासाला तर नाही घातली तरीही चालेल। हे सगळे जिन्नस आता छान मिक्स करून घेऊ आणि एक गोळा तयार करून घेऊ। या पद्धतीने मस्त गोळा तयार करून घेतलेला आहे, सगळे मिक्स करून घेतलेला आहे। आता आपण याचे पापड करायला घेऊ। पापड करायला अशी आपल्याला मशीन लागणार आहे। जर अशी मशीन तुमच्याकडे नसेल तर असं प्लास्टिक घालून आपण जे पोळ्या करतो पोळपाट लाटण्यावरती तसं लाटून घेतलं तरी चालेल। आता माझ्याकडे ही मशीन आहे, तर याप्रमाणे याच्याने मी आता हे सगळे पापड करून घेणार आहे। तर पापड करताना एक गोळा घ्यायचा, अगदी थोडंसं तेल लावायचं। एकदा प्लास्टिकला तेल लावलं की परत लावायची गरज नाही। तर याप्रमाणे थोडं तेलाचा हात घेऊन आपण हा गोळा करून घेतला आणि आता आपण याला ह्याच्यामध्ये या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये टाकणार आहोत। याला अगदी थोडं तेल लावून घेणार आहोत आणि याप्रमाणे याला प्रेस करून घेणार आहोत। तर बघा, या पद्धतीने आपला पापड तयार झालेला आहे। आता आपण हा वाळत घालू। तर वाळत कसा घालायचं, याला करायचं पालथं आणि थोडंसं प्रेस करून घ्यायचं, वरून थोडा हात फिरवायचा आणि नंतर हे हलगतपणे हा प्लास्टिक उचलून घ्यायचा। हे छान आपलं पापड तयार आहे। मी अजून एक पापड तुम्हाला करून दाखवते। तर आपले सगळे पापड तयार आहे आणि आता हे सुकले पण आहे। मी आता हे काढायला वर आलेली आहे। आता हे आपण परत दुसऱ्या दिवशी एकदा छान ऊन दाखवून देऊ आणि कडक करून घेऊ
आता आपले हे बघा किती छान पापड तयार आहे। आता मी तुम्हाला तळून दाखवते। पापड तळताना आपल्याला गॅस खूप मोठा ठेवायचा नाहीये। तेल थोडं गरम करून घ्यायचं, मीडियम हॉट करून घ्यायचं आणि अगदी कमी गॅसवरती, लो गॅसवरती आपल्याला हे पापड तळायचे आहे। कारण हे आपले पापड बटाट्याचे आहे, तर बटाटा तेलामध्ये लवकर लाल होतो, तर या पद्धतीनेच तळायचं। तर इथे आपले 4-5 पापड तळून झालेले आहे। हे बघा किती मस्त तळले गेले आहे आणि रंग पण खूप छान आला आहे। तर आपले इथे पापड अजिबात लाल पडले नाही आहे किंवा तुटले नाही आहे, तर खूप मस्त हे पापड झालेले आहे। हे बघा मस्त आपले बटाट्याचे पापड तयार आहे आणि मी तुम्हाला तळून पण दाखवले। अगदी मस्त फुलतात आणि चवीला तर आहा, माझ्या घरी हे पापड सगळ्यांनाच खूप आवडतात। तर अशा पद्धतीने पापड तुम्ही नक्की करून बघा आणि या व्हिडिओमध्ये ज्या मी छोट्या छोट्या टिप्स सांगितल्या आहेत त्या पण नक्की लक्षात ठेवा। तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। पुन्हा भेटू अशाच नवीन आणि सोप्या रेसिपी सोबत। तोपर्यंत धन्यवाद।